नमस्कार, पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण अतिशय चविष्ट असा ब्रेड पकोडा बनवूया। सर्वप्रथम आपण सारण बनवून घेऊ। त्याकरिता एका पॅन मध्ये मी 1 चमचा तेल तापवत ठेवलेलं होतं। त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू। जिरे छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालूया। अर्धा चमचा आलं आणि लसूण बारीक चिरून घालूया। तुम्ही याऐवजी आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालेल। आता सुक्या मसाल्यामध्ये सर्वप्रथम अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पूड, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पूड, पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला घालून सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया। हे मसाले आपण हलकेसे भाजून घेऊ। आता यामध्ये मी 1 वाटी उकडून मॅश केलेला बटाटा घालत आहे। बटाटा आणि मसाले आपण छान एकजीव करून घेऊया। इथे आपलं सारण बनवून तयार आहे। सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालू। छान मिक्स करून घेऊन आपण पुढच्या कृतीकडे वळू। इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेतलाय। यात पाव चमचा लाल मिरची पावडर घालूया, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा जिरे पूड, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि सर्वात शेवटी इथे मी अगदी चिमूटभर सोडा यात घातलाय। आता थोडं पाणी घालत याचं गुठळ्या विरहित असं बॅटर बनवून घेऊया। इथे हे माझं बॅटर बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता भजीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ बॅटर मी बनवून घेतलेलं आहे। इथे हे आपलं बॅटर देखील तयार आहे, त्याचबरोबर स्टफिंग देखील तयार आहे। आता आपण ब्रेड पकोडा करायला घेऊ। आता आपण ब्रेडच्या स्लाइस वरती हिरवी चटणी लावून घेऊया। या हिरवी चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती चेक करू शकता। 2 ते 3 चमचे आपण बनवलेलं सारण यावरती घालून त्याला चमच्याच्या साहाय्याने छान प्रेस करून घेऊया। आता ब्रेडची दुसरी स्लाइस यावरती ठेवून छान प्रेस करून घेऊ। या ब्रेडचे आपण 2 भाग करून घेऊ। तुम्ही बघू शकता आपलं हे सारण ब्रेड मध्ये छान भरलेलं आहे। आता आपण ब्रेड पकोडे करायला घेऊ। त्याकरिता इथे मी एका कढईमध्ये तेल मीडियम आचेवर छान गरम करून घेतलेलं आहे। आपण एक ब्रेड घेऊन ते बॅटर मध्ये छान डिप करून घेऊया आणि तेलामध्ये आपला हा ब्रेड पकोडा छान तळून घेऊ। ब्रेड पकोडा तेलामध्ये टाकताना गॅसची फ्लेम मोठी असायला हवी, म्हणजे तो छान फुलतो। 1 मिनिटानंतर आपण गॅस मीडियम आचेवर करून ब्रेड पकोडा छान खरपूस भाजून घेऊया। इथे हा माझा ब्रेड पकोडा बनवून तयार आहे। आता आपण याला काढून घेऊ। कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता। तुम्हाला एक कट करून देखील दाखवते। तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतो, त्याचबरोबर चवीला देखील भन्नाट लागतो। नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा। त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत।